गुड मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग। प्रश्न पत्रिका 2018 बुद्धिमत्ता प्रश्न क्रमांक 51 आज आपण पाहतोय पहा। खालील अक्षरे चिन्हे अंक यांच्या लयबद्ध मांडणीमध्ये रिकाम्या जागा येणारी अक्षरे चिन्हे किंवा अंक आपल्याला पर्यायातून निवडायचं आहे। आता या ठिकाणी ही जी तुम्हाला अल्फाबेटची श्रेणी दिसते याच्यामध्ये एकूण किती अल्फाबेट आहेत सांगा पाहू। तीन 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 अल्फाबेट आहेत पण एकूण किती नाही तीन कुठे एबीसी किती वेळा एकवीस आले ते मोजा ना। एकवीस 4, 5, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20। आता इथं फक्त काय झालं यातलं ए 3 वेळा आले का यातलं एकच घ्यायचं फक्त ते 3 वेळा यातलं एक कट करूया आपण। हाँ आता पहिले जे 4 अल्फाबेट आहेत त्यामध्ये ए नाही मग त्याच्यामध्ये मी ए बी सी डी असं लिहिलं यातला ए हा अल्फाबेट दिलेला नाही फक्त बी सी डी दिले पहा। त्यानंतर पुढे डॅश आहे आणि सी बी ए असं आहे डी दिला आधी तर कुठला दिलं नाही डी डी दिलं नाही म्हणजे डी सी बी ए पुढचा गट। त्यानंतर डॅश आहे आणि बी सी डी दिलेला आहे त्याच्यामध्ये ए कोणता दिलेला नाही ए दिलेला नाही। त्यानंतर डी दिलाय डॅश दिलाय आणि पुन्हा बी ए आहे तर कुठला दिलं सी नाही सी सी दिलेला नाही आणि त्याच्या पुढचं एक ए ज्यादा आहे राहिलेले 4 अल्फाबेट ए बी सी डी। आता हे जे 20 अल्फाबेट्स आहेत याच्यामध्ये पहिल्या 4चा गट ए बी सी डी त्यानंतर ह्या पुढच्या गट तोच आहे बघा ए बी सी डी। त्यानंतर हा पण गट ए बी सी डी आहे म्हणजे पहिला तिसरा आणि पाचवा जो 4 अल्फाबेटचा गट आहे सारखा आहे। आता हा दुसरा बघा काय आहे डी सी बी ए आणि हा चौथा सुद्धा कोणता डी सी बी डीसीबीए अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण ए भरलेला आहे या ठिकाणी आपण डी भरलेला आहे या ठिकाणी आपण ए भरलेला आहे आणि या ठिकाणी सी भरलेला आहे म्हणजे ए डी ए सी। पर्यक्रमानुसार हा सॉरी मग 4 समजलं ना सर्वांना हे। हो सर हो सर हाँ ओके। आता ही चिन्ह मालिका आहे पा एकूण किती चिन्ह आहेत मोजूया 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15। इथे वेगळ्या प्रकारचे जर चिन्हाचा विचार केला तर वर्तुळ आहे चौकोन आहे त्रिकोण आहे त्यानंतर वर्तुळात अधिक चिन्ह आहे त्यानंतर या चौकोनामध्ये अधिक चिन्ह असणारं पण एक चिन्ह आहे आणि या त्रिकोणामध्ये अधिक चिन्ह आहे म्हणजे इथं वेगळ्या प्रकारची 6 चिन्ह आहेत म्हणजे आपल्याला 6चा एक गट करणं अपेक्षित आहे। आता 1, 2, 3, 4, 5, 6 हा एक गट झाला 1, 2, 3, 4, 5, 6 हा एक गट झाला आणि पुढच्या तिघांचा एक गट आहे त्यातली 3 तुम्हाला चिन्ह दिलेलीच नाहीत। पहिल्या 2चा विचार करूया। आता पहिला जो सर गट आहे वर्तुळात अधिक चिन्हे आणि आता येणार इथं बघा तिसरा जो गट आहे तो वर्तुळानंतर त्रिकोण आहे म्हणजे इथं वर्तुळानंतर त्रिकोण पाहिजे। त्यानंतर हे जे त्रिकोण आहे त्रिकोणात अधिक चिन्ह आहे त्याच्या अगोदर कोणतं आहे बघा इथं त्रिकोणात अधिक चिन्हाच्या अगोदरचं संख्येचिन्ह चिन्ह कोणतं आहे वर्तुळात अधिक चिन्ह म्हणजे तर वर्तुळात अधिक चिन्ह ओके म्हणजे या ठिकाणी वर्तुळानंतर त्रिकोण आणि त्रिकोणानंतर चौकोन आणि चौकोनानंतर वर्तुळात अधिक चिन्ह वर्तुळात अधिक चिन्हानंतर त्रिकोणात अधिक चिन्ह आणि त्रिकोणात अधिक चिन्हानंतर चौकोनात अधिक चिन्ह अशा प्रकारे संख्या चिन्हांचा क्रम आहे। आता इथं काय येणार त्रिकोणाच्या अगोदर काय आहे वर्तुळ हा म्हणजे इथं वर्तुळ
वर तो झाल्यानंतर त्रिकोण, त्रिकोण झाल्यानंत्र साधा चौकोन आहे पण, आणि त्यानंतर मग आणि वर्तुळाचा आधी लास्ट त्रिकोणात चौकोनाचा अधिक जे चिन्ह, शोधले चौकोनामध्ये अधिक चिन्ह, अधिक चिन्ह. म्हणजे आपण भरलं काय काय बघा, रिक्त स्थाने हे एक भरलं त्रिकोण, त्यानंतर हे एक भरलं कोणतं वर्तुळात अधिक चिन्ह, त्यानंतर हे एक भरलं वर्तुळ, त्यानंतर काय भरलं आपण पर्याय क्रमांक 4. त्रिकोण आणि शेवटी चौकोनामध्ये अधिक चिन्ह। बघा त्रिकोण वर्तुळात अधिक चिन्ह, वर्तुळ साधा चौकोन आणि चौकोनात अधिक चिन्ह, पर्याय क्रमांक 4। चार. आता याच्यामध्ये एकूण किती अंक आहेत मोजूया, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आहेत। 19 म्हणजे साधारणतः पर्यायामध्ये 5 अंकाचा गट दिलाय, मग 5 5 आपण जर गट तयार केलं तर हा एक गट होणार, पहा हा एक गट झाला, त्यानंतर हा दुसरा गट झाला, हा तिसरा गट झाला, आणि चौथ्या गटामध्ये 4च अंक असणार आहे। आता पहिला जो गट आहे त्याच्यामध्ये 17 आहे, त्यानंतर आता दुसऱ्या गटात बघा 17 नंतर 5 आहे, म्हणजे ह्या चौकटीत 5 आपण भरलो, 17 नंतर 5 आहे, आणि त्यानंतर 7 नंतर डॅश आहे। आता साधारणतः 7 नंतर कोणता अंक असेल दुसऱ्या पर्यायात बघा, समजा ह्या चौकटीच्या ठिकाणी जर 7 भरलं तर तिच्या पुढे 0 आहे, म्हणजे या चौकटीच्या जागेवर 0 येणार, म्हणजे गट काय झाला 17 577 चा गट झाला, 17 570 है की नाही। आता दुसरा पण बघा 17 570 झाला, म्हणजे इथं आपण काय म्हटलं होतं 0 भरलं सात. होतं, 7 भरलं होतं। आता 17 570 म्हणल्यावर तिसऱ्या गटात बघा रिक्त स्थाने काय येणार, सात. 17 570 इथं पण 7 येणार, आणि 17 570 म्हणजे इथं 5 पाच येणार, अशा पद्धतीने काय होते 5 7 7 5 5 0 7 7 5 पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक 1 येते 5 53 ला, या समान 5 अंकांचा एक गट तयार झाला। आता ही आहे मनोरा, या मनोऱ्यावर आधारित एकूण आपल्याला 3 प्रश्न विचारलेले आहेत। आता प्रश्न क्रमांक 54 मी खाली लिहून देतो कारण जागा नसल्यामुळे, मी 2 1 3 चा पहिला गट आहे त्याचं रिलेशन 2 3 4 शे आहे, सॉरी 2 4 3 शे आहे, तसाच संबंध तुम्हाला 1 7 14 चा पाहायचा आहे, पुढे प्रश्नचिन्ह आहे। आता मला सांगा 2 1 3 कोणत्या प्रकारचं आकृती तयार होते, 2 1 3 सर खाली तोंड करून व्ही होतोय, उलटा व्ही होतो बघा, वरचा 2 1 3 घ्यायचा आणि त्याला 2 4 3 टाळता बघा, म्हणजे ह्या दोन आकृत्या कशा आहेत रे, वरच्या आकृतीची खालची काय आहे, आरशातील प्रतिमा आहे का पाण्यातील प्रतिबिंब आहे, पाण्यातील प्रतिमा, हा पाण्यातील प्रतिबिंबासारखं दिसते। आता इथे 1 7 14 आहे पहा, 1 7 14 खालचं घेतलं ना 1 7 14 असं, मग आता अशी आकृती वर म्हणजे पाण्यातील प्रतिबिंब बघा कुठं येणार, 9 9 13 4 किंवा 4 13 6 हे होईल का, हो सर 6 13 4 होणार,
म्हणजे या ठिकाणी 54 ला पर्याय क्रमांक 3 आहे पहा. तुम्ही जर तुमच्या अनंत वायकरच्या पुस्तकात मोडते 2018 ची प्रश्नपत्रिका असेल ना, त्याच्यामध्ये पहा 6 13 4 पर्याय क्रमांक 3 आहे. समजलं ना हे सर्वांना? हो सर. हां. आता बघा 55वा प्रश्न मी इथंच लिहितो बाजूला. 5 8 13 9 याचं रिलेशन 7 11 15 12 आहे. तर असंच रिलेशन 2 8 15 9 चं कशाशी असेल? आता पहिल्यांदा ह्याच्यापासून कोणती आकृती तयार होते पाहूया. 5 8 13 9 5 8 13 9 हे बघा इथं चौकोन तयार होतो ना असा. हो सर. हो सर. आणि 7 11 15 12 बघा बघा इथं खाली सर चौकोन तयार होतो. खाली तयार होते. मग आता 2 8 15 9 कुठे होते बघा. 2 8 15 9 हाँ सर, इकडे डावीकडे 11 च्या तिथे सगळ्यात कोपऱ्याला. हो हाँ. सर. मग आता 2 डावीकडून 2 नंबरला आहे, मग उजवीकडून 2 नंबरला 5 घेऊया, म्हणजे ही होणार ना. म्हणजे काय होणार? पाच पाच 11 3 12 5 11 3 12. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आहे बा 55 ला. आणि शेवटचा या मनोऱ्यावरचा प्रश्न पहा. 2 2 8 14 5 याचं रिलेशन 12 15 2 14 तर 3 5 8 13 याचं रिलेशन कशाशी? अगोदर याच्यापासून कुठल्या आकृती तयार होते हे पाहूया. 2 8 14 येला हा. करतोय 7 च्या पुढच्या लाईनीत. 2 8 14 5 वर का खाली? खाली होतय सर. वर सर. 2 8 14 5 नाही ही वेगळंच होते असं. 2 8 14 5 हा. खालच्या ते अर्धा त्रिकोण मध्ये खाली अंक येत ना, त्याच्यात होतोय. 2 8 14 5 इथं 2 8 14 मग इकडे येते तिथे नाही सर. खाली डावीकडं हे हाँ. बर. आता 2 डावीकडून 2 नंबरला उजवीकडून 2 नंबरला 5 येते. 5 इकडून 2 नंबरला येते. पुन्हा हे येणार असं का? नाही सर, त्यांनी 12 15 2 4 दिले ना, तिथंच खाली इकडूनच्या लाईनीतून घेतले खालच्या खालीच. 12 15 2 4 बस. हाँ सर. आता 3 5 8 13 बघू. एक अंक बऱ्याच जागेवर असल्यामुळे असा आपल्याला प्रॉब्लेम येतोय. जे मनोऱ्यामध्ये सगळ्या दोन अंक तीन एक येतात आहे ना, त्याच्या खाली 3 आहे सर. सगळे तर वरती येलो. 3 5 8 13. 3 5 8 13
आता पर्यावरण आपल्याला शोधावं लागेल इकडे, कारण तर दोन सहा बारा पर्याय. तीन नऊ आहे ना, हा सहा बारा तीन नऊ. सहा बारा तीन अकरा आहे. अकरा नाही येणार सर. सहा सर बारा बरोबर आहे, दुसऱ्या ह्याच्यात तुम्ही 14 च्या जागेवर 4 घेतले. हो सर. तेरा खाली चार करा, झालं. 12 15 2 14 ला 4 घेतले. नाही आता ह्या दोन आकृत्या पाहिजे, बरोबर आहेत. ह्या दोन आकृत्या जशा आहेत का नाही तशाच ह्या दोन आकृत्या आहेत, फक्त त्यांचं पर्याय मध्ये काय चुकले. सर खाली सहा चुकलंय बारा तीन नऊ पाहिजे होतं, इथे त्यांनी काय केले 11 दिले पर्यायामध्ये. सर दोन्हा अकराच पाहिजे, खाली आकृती चुकली आपली. सर 11 आपली आकृती चुकली दुसरी. खालच्या तुमच्या पुढे 14 पाहिजे, आपण 4 घेतले. एकच मिनिट. 12 15 2 आणि हा 4 आहे ना. 14 आहे. 12 15 2 आणि 14 14 म्हणजे ते आकृती कशी होते बघा. 12 उलटा येईल सर. 12 15 2 आणि 14 हा उलट होते, बरोबर. इथे काय होणार, असं होणार 6 12 3 11. 6 12 3 11 बरोबर. क्रमांक किती? 3. ओके. सत्तावन्न खालील प्रश्नामध्ये दिलेल्या आकृतीची आरशातील प्रतिमा असणारा अचूक पर्याय शोधा. आता तुम्हाला आरशातील प्रतिमा म्हणलं की ही जी आकृती आहे ती कागदावर डाव्या बाजूला काढायची आणि तो कागद उजव्या बाजूला दुमडायचा, मागच्या बाजूला जी आकृती दिसेल ती आरशातील असते प्रतिमा असते. असं जर शोधलं तर याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 येत आहे. आता इथं पाण्यातील प्रतिबिंब आहे का, वर आकृती काढायची, कागद खालच्या बाजूला दुमडायचा आणि मागच्या बाजूला जो चित्र दिसेल किंवा आकृती दिसेल ते पाण्यातील प्रतिबिंब असे, असं चुकत नाही. पर्याय क्रमांक 4 पर्याय क्रमांक काय येते? 4 येते. इथं आरशातील प्रतिमाच आहे पा, कागदावर डाव्या बाजूला ही आकृती काढायची, कागद उजव्या बाजूला दुमडायचा, माग जी आकृती दिसेल ती आरशातील प्रतिमा असेल. डावीकडचं उजवीकडचं डावीकडे होते. आता हे उजवीकडे आहे, हे डावीकडे फक्त हितन हित आले या दोन आकृत्या दिसतच नाही, त्यामुळे दुसरी आणि तिसरी पर्याय ड्रॉप झाला. आणि ह्या ज्या दोन असे वर्तुळ आहेत ती हित पण आली तर हित पण आली. वरच खाली खालचं त्याची वरची खालची जी बाजू रंगवली ना ती इकडे पहिल्यांदा फिकट घेतली आणि खाली डार्क घेतली, पण पहिल्या जशी आकृती दे तशीच घेतली. हा हे मधला आहे ते आहे असे घेतलं, इथं काय पाहिजे ठळक बाजू आधी आणि पोकळ भाग नंतर, म्हणून पर्याय क्रमांक 1 आहे. नदीचा प्रवाह ताशी 4 किलोमीटर व नावेचा वेग ताशी 12 किलोमीटर आहे. प्रवाहाच्या दिशेने नावेला हे अंतर कापण्यासाठी 2 तास वेळ लागतो, तर तेच अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पार करण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न. आता साधारणतः बघा, नदीचा प्रवाह आहे तो 4 किलोमीटर आहे आणि नावेचा वेग 12 किलोमीटर आहे. मग आपल्याला प्रवाहाच्या दिशेने प्रवाहाच्या लिहितो शॉर्टकट मध्ये प्रवाहाच्या
दिशेनं नावेचा वेग किती असेल? कोण सांगते? प्रवाहाच्या दिशेनं नावेचा वेग, ह्या दोघांची बेरीज येणार आहे म्हणजे 12 अधिक 4 बरोबर किती असणार? 16. नदीचा प्रवाह अधिक नावेचा वेग, या दोघांची बेरीज होणार, ते आला प्रवाहाच्या दिशेने नावेचा वेग. आणि हे अंतर कापण्यासाठी म्हणजे प्रवाहाच्या दिशेने अंतर कापण्यासाठी 2 तास वेळ लागतो. म्हणजे आपल्याला एक सूत्र माहित आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, वेग गुणिले वेळ. म्हणून प्रवाहाच्या दिशेने नावेचा वेग तुम्हाला 16 आपण काढलेला आहे, आणि ते अंतर कापण्यासाठी किती वेळ लागतो? 2. म्हणजे ते अंतर किती आहे? 16 × 32 किलोमीटर अंतर आहे. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आपण वेग काढूया. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं त्या नावेचा वेग काढूया. आता ही वजाबाकी करायची, ह्या 12 तून हे 4 वजा करायचं, म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नाव जाताना वेग कमी होणार आहे. म्हणजे नावेचा वेग आहे त्याच्यातून नदीचा प्रवाह वजा करायचा, म्हणजे किती येणार? 12 तून 4 वजा केल्यानंतर 8 येणार. म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा वेग 8 किलोमीटर प्रति तास असणार आहे, आणि आपल्याला हा वेळ काढायचा आहे. पुन्हा वेळेचं सूत्र काय वापरायचं? अंतर भागिले वेग, अंतर भागिले वेग. मग अंतर मगाशी आपण वर काढलेला आहे 32 किलोमीटर प्रवाहाच्या दिशेनं बोट गेलेली आहे, पुन्हा माघारी तेवढं अंतर कापायचे. आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वेग आपण 8 काढलेला आहे. हा जर भागाकार केला तर 8 × 32 म्हणजे 4 तास वेळ लागते. 4 तास म्हणजे पर्याय क्रमांक 2 येते. समजते का पाहिजे गणित? पुन्हा एकदा सांगू, प्रवाहाच्या दिशेने नावेची बेरीज करायची 12 ची आणि 4 ची. अंतर काढण्यासाठी वेग गुणिले वेळ, 16 × 32 म्हणजे जे अंतर पार करायचं नावेला ते 32 किलोमीटर आहे. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा वेग काढताना ह्या दोघांची वजाबाकी करायची, म्हणजे 12 तून 4 वजा केल्यानंतर 8, कारण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाताना नावेचा वेग कमी होतो आपोआप. आणि मग वेळ बरोबर अंतर भागिले वेग सूत्र वापरलं, अंतर आपण 32 काढलेला आहे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जो वेग आहे तो 8 आहे, आणि 8 × 32 अशा प्रकारे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने त्या नावेला लागणारा वेळ आहे 4 तास. चार बाय चार बाय चार म्हणजे लांबी 4, रुंदी 4 सेमी आणि उंची 4 सेमी अशा मापाचा एक लाकडी घनाकृती ठोकळा सर्व बाजूने हिरव्या रंगाने रंगवलेला आहे. हे सोपं आहे, 6 ची 6 पृष्ठभागांना एकच रंग दिला की जास्त अवघड नसते, मात्र 3 3 रंग दिले की थोडा वेगळा विचार करावा लागतो. तर हे सोपं आहे, एकच रंग दिलेला आहे 6 ची 6 पृष्ठभागांना. जर तो ठोकळा प्रत्येक 1 सेमी अंतरावर कापला तर 1 सेमी लांबी, 1 सेमी रुंदी व 1 सेमी उंची अशा मापाचे लहान लहान ठोकळे तयार होतील. तर पुढील उत्तरे पर्यायातून निवडायचं आहे. आता हे राहू द्या बरं का, मी तुम्हाला कॉमन प्रश्न विचारतो त्याची मला उत्तर तुम्ही द्यायची. आपण या प्रश्नाचं उत्तर नंतर बघूया. आता मला सांगा, प्रत्येक 1 सेमी डायमेन्शन असणारा जो ठोकळा आहे त्याला 6 पृष्ठभाग असणार. मग आता कुठल्याही ठोकळ्याचे 4 पृष्ठभाग, 5 पृष्ठभाग किंवा 6 पृष्ठभाग रंगवलेले नसणार आहेत. आता 3 पृष्ठभाग रंगीत असणारे ठोकळे किती असणार सांगा? बहुपद सर 8, 2, 3, 4 खालचं 5, 6, 7 आणि अजून एक दिसत नाही तो 8, म्हणजे वरच्या 4 कोपर आणि खालचं 4 कोपर असं 8 कोपऱ्यावरचं 8 ठोकळा असं असणार आहेत की ज्याचं 3 पृष्ठभाग रंगीत असणार आहे. आता 2 पृष्ठभाग रंगीत असणार ठोकळ सांगा मला. 24.
दोन पृष्ठभाग रंगीत असणारे ठोकळे किती? 24. चोवीस हे कसं काढलं पहा, बघा हे दोन म्हणजे जी कडा आहे त्या कड्यावरचं मधलं दोन, बघा त्याचं दोन पृष्ठभाग रंगीत असणार आहे. म्हणजे एका कडेवरचं दोन, अशा कडा किती असतात रे या घनाकृती ठोकायला? चार बारा मधल्या वरच्या, चार खालच्या, बारा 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 दुणे 24 येणार. चोवीस म्हणजे दोन पृष्ठभाग हिरव्या रंगाचा आहे असं ठोकळं 24 असणार आहे, आणि एक पृष्ठभाग रंगीत असणार ठोकळे किती असणार बघू सांगा बघू. 124 सर 24 24. हा, एक आपला पृष्ठभाग जो दिसतोय ते बघूया. बघा एक दोन तीन चार, म्हणजे एका पृष्ठभागावरच किती? चार. असं या गणकातील ठोकायला किती पृष्ठभाग असणार आहे? 6 असणार आहे. म्हणजे 24 ठोकळा असं असणार आहे की ज्याचा एक पृष्ठभाग हिरव्या रंगाने रंगीत केलेला आहे. आणि मग शेवटी असं येते 0, म्हणजे ज्याचा एकही पृष्ठभाग रंगीत नाही. सर 0 आठ असं ठोकळे किती? आठ हा, आता हे कसं काढायचं सांगा. आता साधारणतः बघा, हा सूत्र सूत्र आहे की पण असं पण तोंडी काढता येते की बघा. आता वरचा पृष्ठभाग जर दिसला तर याचं मधलं बघा, एक दोन तीन आणि चार. आता हे जे चार पृष्ठभाग आहेत ठोकळे आहेत, त्याचा एक पृष्ठभाग रंगीत आहे, त्यामुळे वरची लाईन सोडून द्या आणि खालची लाईनला सुद्धा सोडून द्यायच. मग ह्या लाईन मध्ये मधलं चार आणि ह्या लाईन मध्ये मधलं किती? चार. अशा पद्धतीनं रंगहीन ठोकळे किती असणार आहेत रे? 8. बरोबर आहे का? हो हा, मग आपल्याला प्रश्न काय विचारलाय बघा. आता 61, दोन पृष्ठभागाला हिरवा रंग असलेल्या ठोकळ्याची संख्या किती? दोन पृष्ठभाग रंगीत चोवीस असणारे ठोकळे किती? 24. पर्याय क्रमांक, चोवीस आणि एकही पृष्ठभाग रंगीत नाही अशा ठोकळ्यांची संख्या किती? आठ 8. बरे क्रमांक 1. एक अशा पद्धतीने ठोकळ्याचा एक चांगला अभ्यास करा. आता आपण सगळं हे बेसिक अगोदर घेतलेलं आहे, आता प्रश्नपत्रिका सोडवण्यामध्ये सगळं येते तुम्हाला. नेक्स्ट 63, खालील संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. पर्याय क्रमांक दोन पर्याय क्रमांक दोन, मला सांगा हे 200 काढलं तुम्ही कडच्या संख्येला पोरातल्याच कडेच्या अंकांच्या कडेच्या संख्येची 61 आणि 86. 9 अधिक 9 18, 18 आणि 6 14, 1 9 1 2 5 15, 15 8. चोवीस हातच्या दोन 15. हा, हातचा 2 आहे बरोबर. 9 9 18 24, हातचा 2 9 2 11 16, 16 8 24. म्हणजे हे बाहेरचं जे अंक आहे ते बघायचेच नाहीत, या वर्तुळाच्या बाहेरचं आणि त्रिकोणाच्या आतलं त्यांचीच फक्त बेरीज करायची. म्हणजे हे 77, हे 49 आणि हे 94 ची बेरीज करू. 77 प्लस 49 प्लस 94, 7 4 13, सॉरी 20. 7 आणि 9 16, 16 4 20. चला 2, 7 2 9 9 9 18, 18 आणि 4 22, 220. म्हणजे पर्याय क्रमांक किती? 3. तीन आता
प्रश्न चिन्ह से जागे चौकटी संख्या ओळखायची। आता आडवी बेरीज उभी बेरीज करायची किंवा वर्ग संख्या घन संख्या हे काय बसत नसेल तर आपल्याला त्या दिलेल्या संख्यांचा चढता क्रम वगैरे लिहावा लागतो। पहा आता मी चढता क्रम जर लिहिला पर्याय क्रमांक तीन पर्याय क्रमांक तीन तीन वरची चढता क्रम सांगा ही दोन त्यापेक्षा मोठी बारा छत्तीस एकशे पन्नास दोनशे बावन तीनशे ब्याण्णव आठशे दहा आठशे। आता ह्या संख्यांचं जर ऑब्झर्वेशन केलं तर वर्ग संख्या किंवा घन संख्येच्या जवळच्या संख्या आहेत का? कुणाच्या वर्गाच्या किंवा कुणाच्या घनाच्या जवळच्या सांगा। सांगू का? वर्ग वर्ग अधिक वर्ग वजा दोनचा। हा बरोबर आहे, हा नियम आहे म्हणजे यांचा घन अधिक यांचा वर्ग म्हणजे एकचा घन अधिक एकचा वर्ग म्हणजे एक अधिक एक दोन। आता ही संख्या कशी येणार? दोनचा घन अधिक दोनचा वर्ग। दोनचा घन आठ, दोनचा वर्ग चार आणि आठ आणि चारची बेरीज किती येणार? बारा। त्यानंतर इथं तीनचा घन तीनचा वर्ग तीनचा वर्ग मग तीनचा घन सत्तावीस तीनचा वर्ग छत्तीस। त्यानंतर हे चारचा घन चारचा वर्ग चौसष्ट चौऱ्याहत्तर सहा ऐंशी बरोबर। पाचचा घन अधिक पाच हे सहाचा घन अधिक सहा हे सातचा घन अधिक सात आणि इथं आठचा घन अधिक आठ येईल बघा। आठचा घन अधिक आठचा वर्ग जर केला पाचशे बारा वर्ग चौसष्ट चौसष्ट वर्ग बेरीज पुरे चार सहा हा पाचशे शहात्तर इथे यायला पाहिजे आणि मग हे नऊचा घन अधिक नऊ येते मग पाचशे शहात्तर म्हणजे पर्याय क्रमांक तीन। एन घन अधिक एन वर्ग हे सूत्र वापरायचे। एका रांगेत मनोज शेवटून दुसरा आहे। आता ही रांग काढतो अशी। आता शेवटचा मुलगा शेवटून दुसरा हा कोण आहे? मनोज आहे। एका रांगेत शेवटून दुसरा मनोज आहे। रमेश त्याच्या पुढे तीन विद्यार्थ्यांनंतर उभा आहे। रमेश त्याच्या पुढे म्हणजे एक दोन आणि तीन आणि इथं कोण आहे? मग रमेश आहे म्हणजे मनोज आणि रमेश यांच्यामध्ये तीन विद्यार्थी आहेत। सुरेश हा रमेशच्या अगोदर सातव्या स्थानावर आहे। सुरेश रमेशच्या अगोदर सातव्या एक दोन तीन चार पाच सहा आणि सात इथं कोण आहे? सुरेश। रांगेत सुरेशचे स्थान नववे आहे म्हणजे सुरेशच्या अगोदर किती असणार आहे मुलं? आठ। त्याच्या पुढे आठ मुली असतात। दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ असणार आहे बरोबर। तर त्या रांगेत एकूण विद्यार्थी किती मोजा पण किती झाले विद्यार्थी बघूया आपण। आता अगोदरचा आठ आणि नववा दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा
19 20 झाले सर पराक्रम 3 आणि 21 झाली की रे खालचा एक पराक्रमांक 4 इथे पण बरोबर ना हो सर नेक्स्ट राजेश पश्चिमेला 7 किलोमीटर अगोदर मी दिशा चक्र काढतो बघा हे अधिक चिन्ह आणि हे गुणिले चिन्ह आता आपण एक वाक्य पाठ केले त्यानुसार दिशांना उपदेश लिहू द्या ईश्वराची पूजा आहे दत्ताला नैवेद्य पकवानांचा उत्तर ईशान्य पूर्व आग्नेय दक्षिण नैऋत्य पश्चिम आणि वायव्य चार मुख्य दिशा आणि चार उपदिशा आहे आता पहिलं वाक्य वाचूया राजेश पश्चिम 7 किलोमीटर गेला आता इथं राजेश आहे आपण समजूया तो पश्चिमेला 7 किमी गेला पश्चिम म्हणजे कुठं डावीकडे आला डावीकडे इथे आला 7 किलोमीटर आला एक ठिकाणापासून डावीकडे आलाय पश्चिमेला 7 किलोमीटर त्यानंतर डावीकडे 4 किलोमीटर सरळ गेला तर डावीकडे म्हणजे कुठे येणार आहे खाली का वर खाली येणार पुन्हा तो डावीकडे वळला डावीकडे म्हणल्यावर इकडे आला उजवीकडे बरोबर ना हो सर हा 3 किलोमीटर गेला त्यानंतर उत्तरेकडे 9 किलोमीटर उत्तर म्हणजे वर गेला 9 किलोमीटर आता मला सांगा हे 4 म्हणल्यावर ह्याच्या पुढची बाजू 4च असणार ना हो सर आणि वर किती येणार मग 5 4 आणि 5 म्हणून झालं तर आता उजवीकडे पुन्हा 4 किलोमीटर उजवीकडे म्हणजे पूर्वेला 4 किलोमीटर आता हे 3 म्हटल्यावर हिरव्या पॅनाने दाखवतो ही 3 म्हटल्यावर हे 3 म्हणजे पुढचं किती आलं 4 आलं 3 आणि 4 7 आता तू 4 किलोमीटर सरळ उजवीकडे गेलेला आहे म्हणजे इथं आला 4 किलोमीटर आता इथं बी ठिकाण दिलं आपण आरंभ बिंदू पासून ते किती अंतरावर आहे म्हणजे हे अंतर काढायचं 5 किलोमीटर हा हे 5 म्हणल्यावर आयताच्या सम्मुख भुजा सारख्या हे सुद्धा 5 येणार बघा दिशेवरच्या प्रश्नाचा पण चांगला स्टडी करा एक प्रश्न हा परीक्षेला हमखास येते हा प्रश्न क्रमांक 67 पहा 13 जानेवारी 2008 रोजी रविवार होता तर त्या वर्षात कोणता वार 53 वेळा आला आहे ऐक थोडी मी दिनदर्शिकेची बुजळणी घेतो ममना महाराष्ट्र दिन महात्मा गांधी जयंती आणि नाताळ एकाच वर्षामध्ये या 3 तारखेला एकच वार असतो बरोबर ना आणि लोकमान्य टिळक पुण्यतिथी स्वतंत्र दिन त्याच पद्धतीनं बालदिन आणि शिक्षक दिन या 4 दिनांकाला एकाच वर्षामध्ये एकच वार असतो 365 दिवस असतात आणि लीप वर्षामध्ये 366 दिवस असतात लीप वर्ष 4 वर्षातून एकदा येतं लीप वर्षामधील फेब्रुवारी महिना 29 दिवसांचा असतो पहा येजुसनो एप्रिल जून सप्टेंबर नोव्हेंबर 30 दिवसांचे महिने फेब्रुवारी 28 किंवा 29 दिवसांचा आणि उरलेले जे 7 महिने आहेत ते 31 दिवसांचे हे बेसिक आहे या दिनदर्शिकेमधील आता पहा प्रश्न कसा आहे 13 जानेवारी 2008 रोजी रविवार होता त्या वर्षात कोणता वार 53 वेळा आलेला आहे आता मला सांगा 2008 लीप वर्ष आहे का
ज्या सालाला चार निश्चित भाग दिलेली पुरुष तर एकक आणि दशक स्थानच्या अंकाने तयार होणारी संख्या आठ आणि आठ ही चारच्या पडीत आहे म्हणजे 2008 लीप वर्ष आहे. आणि लीप वर्षामध्ये एकूण किती दिवस असतात रे? 366. ह्याला जर सात न भागलं तर सातचा 35 एक वरून घेतलं सहा सात दोन्ही जेवढी उरते म्हणजे 1 जानेवारी आणि 2 जानेवारी हे जे वार आहे ते 53 वेळा येणार. काय सांगितलं तुम्हाला? 1 जानेवारी आणि 2 जानेवारी हे वार 53 वेळा येणार आहे. आता 13 जानेवारी बघा, 13 जानेवारी कोण वार आहे? रविवार आहे. रविवार सात वजा करायचं आपल्याला मागे जायचे, आपल्याला 1 जानेवारीचा वार काढायचे, मग 13 मधून 7 वजा करा 6. मग 6 जानेवारीला सुद्धा काय असेल? रविवारच असतो. आता साधारणतः किती करूया? तर मागं मागं जाऊया, काय फरक पडत नाही. 5 4 3 2 1 प्रत्येकांच्या पुढे मी जानेवारी. 6 जानेवारीला रविवार, त्याच्या मागचा वार सांगा. शनिवार. शुक्रवार. त्याच्या मागचा गुरुवार. बुधवार. आणि त्याच्या मागचा मंगळवार. मग काय सांगितलं? 1 जानेवारी आणि 2 जानेवारीचा वार 53 वेळा येणार. मग 1 जानेवारीचा वार मंगळवार आणि 2 जानेवारीचा वार बुधवार. मंगळवार आणि बुधवार म्हणजे पर्याय क्रमांक 4 आणि पर्याय क्रमांक काय ते 2. बरोबर ना? हो सर. हा ओके. प्रश्न क्रमांक 68 पहा. पुढील वेन आकृती हिंदी बोलणारे व्यक्ती त्रिकोणामध्ये, मराठी भाषा बोलणारी व्यक्ती वर्तुळामध्ये, त्यानंतर इंग्रजी बोलणारे व्यक्ती आयतामध्ये आहेत आणि तेलुगू भाषा बोलणाऱ्या व्यक्ती चौरसामध्ये आहेत. आता विचारलंय या चारही भाषा बोलणाऱ्या व्यक्तींची संख्या किती, म्हणजे अकरा. कसं काढलं तर ते सगळे आकृती सामावलेले आहे. या 11 दिसत नाही स्पष्टपणे, तर 11 आहे बघा. आता 11 आयतामध्ये आहे, चौरसामध्ये आहे, त्रिकोणामध्ये आहे, वर्तुळामध्ये आहे, म्हणून 11 व्यक्ती चारी भाषा बोलणारे आहे. एकोणसत्तर. खालील संख्यांचे निरीक्षण करून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे पर्यायातून निवडा. पर्याय क्रमांक 2. हा कस सांगा दो सर? जे आडवे अंक आहेत आडवे त्यांची बेरीज करायची आणि जे उभे अंक आहेत त्यांची वजाबाकी करायची. उभ्यांची बेरीज आली 40. आता उभ्यांची वजाबाकी 18 14 गेलं 4. मग ते 40 4 वजा करायचे. बर, दुसऱ्या आकृती येते का बघूया आपण. 16 आणि 32 बेरीज किती येणार? 48. किती येणार? 6. दोघांची बेरीज करू आणि 34 ची
आणि यांची वजा किती येणार 50 बरोबर पर्याय क्रमांक 2 हा याच शोध 70 क्रमांकाच्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 2 पर्याय क्रमांक 2 हा एक्सप्लेन सर 5 आणि 2 7 आणि 7 चा वर्ग 49 अंकांची बेरीज करून त्याचा वर्ग करायचा म्हणजे या 5 आणि 2 ची बेरीज 7 7 चा वर्ग या 7 आणि 3 ची बेरीज 10 त्याचा वर्ग 7 चा वर्ग 49 10 चा वर्ग 100 ची बेरीज 149 पुढं 8 आणि 9 9 8 आणि 8 आणि 1 64 9 चा 41 145 आता आहे तर 9 आणि 3 12 त्याचा वर्ग 6 आणि 4 10 त्याचा वर्ग 146 खालील प्रश्नाकृती पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा क्रमांक 3 पर्याय क्रमांक 3 पर्याय क्रमांक 4 चार येणार तंतोंत जुळणारी आकृती आता हित स्टार आहे पहिल्या तीन आकृती वन स्टार आहे काय का पर्याय ड्रॉप करा त्रिकोण नाही आणि हित कोण त्रिकोण नाही डाव्या साईडला पर्याय क्रमांक 2 खालील प्रश्नाकृतीतील कागदाला घडी घातली असता कागद उलगडल्यावर ती कशी दिसेल पर्याय क्रमांक एक लपलेली आकृती ओळखायची पर्याय क्रमांक तीन हितच ना हा ओके
पद्धतीने आज आपण 2018 या वर्षी जी स्कॉलरशिपचे प्रश्नपत्रिकेमध्ये बुद्धिमत्तेचा प्रश्न होता ते काल आणि आज आपण 50 प्रश्न पाहिलं. उद्या आणि परवाच्या तासाला आपण 2017 प्रश्नपत्रिका सोडवूया. ओके, बस करूया, बाय.